कधीकधी जीवनात एक छोटं चुकलेलं पाऊल आपल्याला आपल्या मुळांपासून दूर नेतं. आपण प्रेमात, मोहात किंवा अशा एका नात्यात अडकतो जिथे मन हरवतं आणि जगाकडून तोंड फिरतं. पण जसं जसं वास्तव समोर येतं तसं तसं आपल्या चुका ओरडून सांगायला लागतात. ही कविता त्या प्रत्येक मुलीच्या अंतर्मनाचा आवाज आहे, जी घरातून गेलेली असते पण घराचे दरवाजे मनातून कधीच बंद करत नाही. ती परतून पुन्हा यायची असते, पण समाजाच्या नजरा आणि बदनामीची भीती तिच्या वाटा अडवून ठेवतात. या कवितेमधून मी तुमच्यासमोर एक संपूर्ण कथा मांडतोय. परतीची भीती, जिथे सुरुवातीला पश्चाताप आहे, मध्यात आठवणी आहेत आणि शेवटी एक कटू सत्य देखील आहे की आपल्याकडे माणसाच्या मनाची किंमत नाही, पण खोट्या प्रेमाचा बाजार नक्की आहे. तर ही आहे परतीची भीती. चुकले पाऊल माझे, हरवले स्वप्न माझे. चुकले पाऊल माझे, हरवले स्वप्न माझे. हात धरला प्रेमाचा, सोडला वात्सल्याचा साचा. मनात येतो रोज हुंकार, समोर उभा भीतीचा दरबार. मनात येतो रोज हुंकार, समोर उभा भीतीचा दरबार. आई बाप मला ओळखतील का? आता फक्त दोषच देतील का? गावाकडे जी नजर वळते ती नजर काळजात टोचते. गावाकडे जी नजर वळते तीच नजर काळजात टोचते. गुन्हा माझा सिद्ध झाला, परतीचा रस्ता बंद केला. माघारी आता वाट नाही, तरीही मन शोधत राही. माघारी आता वाट नाही, तरीही मन शोधत राही. मन धापा टाकते, आठवण जागते, आईच्या कुशीत माझे भान हरपते. डोक्यावर हात, वडिलांची सावली, नजर शोधते आता माझा आवली. अंगणात खेळ, आजीची मिठी, पुन्हा का नको तीच मायेची घडी. आजोबांचे शब्द पुन्हा आठवती, स्वप्न मोठी नकळत चुका घडवती. क्षणात गुंतले प्रेमाचे जाळे, खोट्या मिठीत मोडले नाते सगळे. माझा सन्मान मजकडून हरवला, त्याच्या मिठीत आत्मसन्मानच विरला. डोळे मिटले की घरकुल दिसते. डोळे मिटले की घरकुल दिसते. मन दाटते तरी मुख गप्पच बसते. चव थांबली पण माझी तहान उरली. मन रडते पण नजर सावरली. परतू का आता? प्रश्न भिरभिरतो. पावलांचा आवाज काळजात घुमतो. भीतीची छाया पसरली छाती. आई काय म्हणेल याची नाही खात्री. बदनामीचा धूर उरात भरतो. सन्मानाच्या नावाने आयुष्यच मारतो. मन म्हणतं परतूया, मन म्हणतं परतूया, पण पाय थबकतात. समाजाचे बोल काळीजच चिरतात. आता फक्त दुःख सोबतीला राहिलं. वात्सल्य सोडलं, आता प्रायश्चित्तच उरलं. जगायचं मला, जगायचं मला या जळत्या घावानं, कारण इथे माणसांपेक्षा नाव मोठं ठरतं. खोट्या प्रेमासाठी आयुष्य गमावलं हे कधी समजेल याचंच उत्तर हरवलं. हे कधी समजेल याचंच उत्तर हरवलं. तर ही होती परतीची भीती. ही कथा केवळ एका मुलीची नाही, ही कथा आहे त्या प्रत्येकाची ज्यांनी एखादं चुकलेलं पाऊल टाकलं आणि आयुष्यभर त्याची किंमत चुकवली. कधी नाती हरवतात, कधी स्वतःला गमावतो आणि कधी केवळ लोक काय म्हणतील या विचाराने आपण मरणपत्य होतो. पण समाजाने कायम लक्षात ठेवलं पाहिजे, इज्जत ती असते जी माणुसकीने मिळते. खोटी प्रतिष्ठा टिकवताना एखाद्याचा जीव मोडला तर खूप मोठं नुकसान होतं. कारण कधी कधी परतीची भीती माणसाला आयुष्यभर परत येऊच देत नाही.